मंगळारच्यान 7 दिसांच्या भागवती सप्तकाची सुरवात दिवचलच्या मुळगांव श्री वेताळ महारुद्र देवस्थानात जाल्या। ते भायर 9 दीस धार्मिक आनी सांस्कृतिक कार्यावळी लेगीत जातल्यो। लोकांनी ताजो लाव घेवचो देवस्थानाच्या वांगड्यांनी मागला। पळयात। दिवचलच्या मुळगांव श्री वेताळ महारुद्र देवस्थानात 9 दिसांच्या भागवती सप्तकाक सुरवात जाल्या। या निमतान देवस्थानान धार्मिक आनी सांस्कृतिक कार्यावळी लेगीत घडोवन हाडल्यात। ते विशीं देवळाचो पुरोयत संदीप टेंगसेन म्हायती दिल्या। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणक्लेशाय गोविंदाय नमो नमः। पूजार्थे कालोद्भवपत्र पुष्पाणि समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वः वरुणेभ्यो नमः। भ्यो नमो भगेभ्यो नमो नमः आशनेभ्यः सस्यं समावृक्षदेवाः। ओम नमतो न परिमावतरः ममतो वातो आमृण्वान्। आज श्री वेताळ महारुद्र संस्थान शिरोडवाडी मुळगांव हांगा भागवत सप्ताहाची सुरवात जाल्या। सर्वांच्या करता देवस्थानान विचार करून 108 भागवत सप्ताह ज्ञानयज्ञाचे आयोजन केलं। याची सुरुवात आज आम्ही सर्व प्रायश्चित्त करून केली। त्याच्यानंतर हांगा पुण्यावचन मातृका पूजन नांदेड श्राद्ध करून देवतांची हांगा सप्त चिरंजीव नवग्रह त्याच्यानंतर सप्त चिरंजीव आणि 16 मातृका तसेच लक्ष्मीनारायण आणि भगवान गोपालकृष्ण ग्रंथराज यांची सगळ्यांची स्थापना हांगा जाली आणि त्यांची महापूजा झाली। आता हांगा सांजच्या वेळाचेर ग्रंथदिंडी जातली आणि ग्रंथदिंडी जावन त्यानंतर गोमंतकांत प्रसिद्ध आशिल्ले प्राचार्य रमेश सप्रे वैखरीचे अधिपती त्यांचे सुमधुर असे प्रवचन जातले आणि प्रवचनानंतर आजच्या या कार्यक्रमाची सांगता जातली। फाल्यां सकाळी 7 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत सामूहिक भागवताचे पारायण जातले आणि त्यानंतर सांजचे पुण्याचे सुप्रसिद्ध कीर्तनकार तसेच कथाकार रामायणकार भागवतकार श्री श्रेयसबुवा बडवे यांचे प्रवचन जातले। ही वेळ सांजचे 5 ते 8 अशी आसा। व ज्ञानयज्ञ फाल्याच्यान सुरवात जावन 7 दीस पर्यंत 7 तारीख पर्यंत चलतलो आणि 8 तारखेक सांजचे 8 तारखेक सकाळी सामूहिक नामयज्ञ जावन होम हवन जावन पूर्णावती जावन ह्या कार्यक्रमाची सांगता जातली। आम्ही सगळे आज इथं जे आलेले आहेत या कार्यक्रमासाठी या सगळ्यांचं आम्ही स्वागत करतो। देवस्थान कमिटी महाजन हे सगळे मिळून आम्ही स्वागत करतो। अशा प्रकारचे धार्मिक कार्याची महती वाढवणारे कार्यक्रम इथं होत आणि श्रीदेव वेताळाच्या सगळ्या महाजनांना आणि कमिटीला अशी नेहमी इच्छा होत राहू एवढेच सांगतो। सगळेजण जे आले आहेत त्यांचे सगळ्यांचे मनोरथ पूर्ण होऊ द्या। त्याच्यात जी दुःख असतील ती नष्ट होऊ द्या आणि सगळ्यांना चांगली बुद्धी मिळून। गोवा 365 खातीर महेश गोवेकार, समृता खणगांवकर आणि शिवानी सांगेलकर।